बोल्ड आणि ग्लॅमरस लुक आणि तितक्याच जबरदस्त अभिनयासाठी प्रसिद्ध असलेली अभिनेत्री म्हणजे सई ताम्हणकर। सध्या सई चर्चेत आहे ते तिने नुकत्याच केलेल्या फोटोशूटमुळे। ग्रे आणि ब्लॅक रंगाच्या साड्यांमध्ये तिने केलेलं फोटोशूट सध्या खूपच गाजतंय। प्रिंटेड ग्रे रंगाच्या साडीमध्ये सई खूपच कमाल दिसते। लेबल रोमी जैनची साडी सईने नेसली असून तिचं स्टायलिंग नेहा चौधरीने केलंय। या फोटोजना सईने साड़ी और सादगी के संग संग असं कॅप्शन दिलंय। मिनिमम ज्वेलरी नॅचरल मेकअप मधला सईचा हा लुक तिच्या चाहत्यांना देखील खूप आवडला। तिच्या या लुकची चर्चा सध्या सगळीकडे होत असतानाच तिने संक्रांती निमित्त ब्लॅक साडीतील लुक देखील शेअर केला। ब्लॅक रंगाच्या काठापदराच्या साडीमध्ये सई खूपच गोर्जियस दिसते। काठापदराची साडी, लॉंग इयरिंग्स आणि एका बाजूने केसात माळलेले गुलाब हा सईचा लुक खूपच भारी दिसतोय। सईच्या या दोन्ही लुकची चर्चा सध्या सोशल मीडियावर रंगली आहे। सईचा लवकरच अभिनेता ललित प्रभाकर सोबत कलरफुल हा सिनेमा देखील प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे। प्रकाश कुंटे यांनी या सिनेमाचं दिग्दर्शन केलंय। सईचे साडीमधील स्टनिंग फोटोज तुम्हाला कसे वाटले हे कमेंट्स मध्ये नक्की सांगा। मराठी सिनेसृष्टीतील अपडेट, बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा राजश्री मराठी।